झोक्यावर बसून जेवायचं काहीतरी वेगळी अशी टीम वाटली. किती वेळ विचारांनी निघाला. परतीचा प्रवास पुन्हा सुरू झाला. आता पाय जरी थकले पण मन थकले नाही. आता पाहतोय वाट माझी आता तोच जुना रस्ता. आता तर आज आहे आमचा इथे निघण्याचा दिवस. आम्ही निघालेलो होतो. हे व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. मी आता निघालेली आहे बॅक टू द होम. आम्ही जात आहोत औरंगाबादसाठी. निघतीये मी. चला तर मग आपण निघूयात. सर्व बॅग सगळे गाडीमध्ये ठेवल्यानंतर आम्ही पुन्हा आतमध्ये आलो आणि देवीचं दर्शन घेतलं. आमचा चहा राहिलेला होता. आम्ही चहा घेतला आणि मग निघालो होतो इथून. सकाळी लवकर उठलेलो होतो आम्ही कारण आम्हाला लवकर निघायचं होतं. सगळं आधीच ठरलेलं होतं आणि लवकर पोचायचं होतं. आम्हाला गाडीचं औरंगाबादसाठी जी गाडी होती त्यासाठी आम्हाला त्यावेळेपर्यंत तिथं पोचणं गरजेचं होतं. म्हणून आम्हाला कुठेही टाईमपास करायला जमणार नव्हता. वेळ घालवायला जमणार नव्हता. जे काही करायचं आहे ते पटापट करून आटपून आपल्याला निघायचं आहे हेच आमचं चाललेलं होतं. सकाळी 6 निघायचं असं जरी ठरलं होतं आमचं तरी आम्हाला निघायला 7:30 वाजले. आणि आम्ही जिथे निघालो ना हे रस्त्यात हा पॉईंट होता. किती सुंदर पॉईंट आहे ते तुम्ही पहा. मागचा व्ह्यू पहा फ्रेंड्स. किती भारी आहे. कसलं भारी वाटतंय. पूर पाणी आणि पहाड संथ असं वाहत आहे पाणी. हैदराबादला साडीची खरेदी माझी राहिलेली होती. मला सिल्कची साडी घ्यायची होती पण तीही घेण्यात आली नव्हती. आवडली नव्हती म्हणून मामी असा विचार केला होता की जाताना परत जाताना जेव्हा जे गाव येईल म्हणजे जहिराबाद आणि बिदर इकडे जे आहेत ना ते छान भेटतात साड्या सिल्कच्या साऊथ इंडियन अशा. पण आम्हाला वेळ नव्हता जाण्यासाठी म्हणून आम्हाला कुठेही थांबता आलं नसतं. आम्हाला कंटिन्युअसली प्रवास करायचा होता. आम्ही आलेलो आहोत आता कोणतं गाव विकाराबाद संगारेड्डीला. आम्ही सकाळी 8 कंटिन्यू कारमध्ये आहोत. प्रवास करतो. ट्रॅव्हलिंग चालू आहे आणि आत्ता थांबलेलो आहोत. आम्ही सकाळपासून जेवलेलं नाही आहे. पुढचे स्नॅक्स होते तेच सवयचे खाल्ले. मी आत्ता जेवाजलेले आहे 4. आता जेवण करायचं आहे. जेवण करून पुन्हा निघायचं आहे. संध्याकाळची ट्रॅव्हल्स आहे. त्या ट्रॅव्हल्सनी मग जायचं आहे. काय म्हणलो हे खेळायला कसलं भारी. हे जेवायलाच आहे. ते जेवायचंच आहे. जेवण आहे. जेवायचं आहे. ते इथं बसून जेवत येतात कधी विचारा. ते भारी आहे बघा. हे ना डायनिंग टेबल आहे आणि ना झोका आहे. हा किती भारी आहे. तर कधी ना असं ट्राय नाही केलं बरं झोक्यावर बसून जेवायचं. काहीतरी वेगळी अशी थीम वाटली. वेगळं कॉन्सेप्ट वाटलं नाही. बरं हलत हलत जेवायचं. मी ही माझी सीट आहे. मी वापस येणार आहे. नाही गेल्यावर पुन्हा सीट नाही भेटणार. अरे जा जा जाऊत ना तिकडे बसू. तिथं नाही बसायचं. आतमध्ये बसायचंय. बरं जाऊ जसू जा.
तिरुपतीवरून आम्हाला उदगीरला जायचं होतं, उदगीरून आम्हाला ट्रॅव्हल्स होती म्हणून कंटिन्युअसली आम्ही प्रवास केला होता. आणि कुठं जर थांबलं असतं, वेळ जर घालवला असता, तर आमची संध्याकाळची बस मिस झाली असती म्हणून खूप घाईघाईमध्ये आम्ही निघालेलो होतो. आणि काय ना की त्या घाईमध्ये कुठं थांबता पण नाही आलं, नाश्त्यासाठीसुद्धा नाही थांबता आलं. थांबलं असतं तर मग बस मिस झाली असती म्हणून आम्ही कुठेच थांबलो नाही. मग डिरेक्टली 4 वाजताच आम्ही जेवायला थांबलेलो इथे. छिटकवून येत थोडस चेअर लांब करणं, बसणार कसं? सकाळपासून कुठेही थांबलेले नसल्यामुळे, नाश्त्यासाठी सुद्धा थांबले नसल्यामुळे सर्वांना कडकडून अशा भुका लागलेल्या होत्या. आणि मुलांना अगोदर फ्रेंच फ्राईज खायचे होते विथ पेरी पेरी मसाला, आधी ते मागवलं आणि नंतर मग जेवण आम्ही कंटिन्यू केलं. वेळेचं बंधन असल्यामुळे आम्हाला गाडी कुठेही थांबवता आलेली नव्हती नाश्त्याला. तरीही चारही मुलांनी ना चौघांनीही अगदी खाण्यासाठी कुठे थांबवा म्हणून म्हणलेले नव्हते. अगदी शांतपणे जे जवळचं आहे ते त्यांनी खाल्लेलं होतं, पण संध्याकाळी मात्र 4 वाजले होते आणि त्यांना भूक लागलेली होती म्हणून आम्ही थांबलेलो होतो. आणि अक्षरा फरशानी आहे म्हणजे आईस्क्रीम नाही म्हणजे तिने एकटी सगळ्यांना दाखवू दाखवू खाव मला सगळं कळतंय ग. कुठं कुठे बटरस्कॉच घेऊ दे ओजस अक्षर झाल्या की बटरस्कॉच तुला कुठे पाहिजे? 4 झाले. आमचा गोंधळ बघा गाडी मधला. असा गोंधळ आहे आमचा, मस्त एन्जॉय करतात मुली. पा इथे उदगीरच्या जवळ आलेलो होतो. जवळ म्हटलं तरी आम्हाला 1 तास लागणार होता, 7:30 वाजलेले होते आणि शार्प 8:30 वाजेपर्यंत आम्हाला तिथे पोहोचायचं होतं. चला बोलवा. आपल्या 3 बॅग आहेत ना खाली. अरे पुरले असत हो, पुरले असत काय माहिती बघा बघू का. मी पण येऊ चला. निघाली गाडीच. बाय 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 बाय. चला त्रास दिला सॉरी. बाय मी निघालो उदगीर पर्यंत. आम्ही
आलेलो होतो बाय कार तिरुपती टू उदगीर पर्यंत. आणि आता आम्ही निघालेलो आहोत औरंगाबाद साठी बॅक टू द होम. आणि खूप मजा आली, आज दिवसभराचा प्रवास होता आणि पूर्ण प्रवास काय दाखवायचा म्हणून मी नाही दाखवला आज तुम्हाला, कारण जवळपास आम्ही 8 वाजता सकाळी निघालो, 12 तासाचा कंटिन्यू प्रवास होता आणि कुठे आम्ही थांबलो सुद्धा नाही दिवसभर. 4 वाजता आम्ही पहिलं जेवण केलं, का तर आम्हाला ही आमची जी ट्रॅव्हल्स आहे ती त्या वेळेवर यायचं होतं म्हणून. सो म्हणून मी आज दिवसभराचं तुम्हाला जेवढं मला वाटलं की दाखवायला पाहिजे मी तेवढंच दाखवलेलं. आता खाऊन घेऊ आणि मग झोपू. जेवण करून मला जास्त वेळ नव्हता झालेला, 2.5-3 तास झालेले होते म्हणून मुलांना पण सँडविच आवडते या विचाराने मग आम्ही सँडविचेस मागवलेलं होतं. आणि सँडविचेसमध्ये सुद्धा आम्ही 2 प्रकार मागवले होते, व्हेज पनीर सँडविच आणि चॉकलेट सँडविच. त्यांनी आम्हाला ना सँडविचेस दिले होते पार्सलमध्ये. सो आता सँडविच खातो आणि झोपतो. सो आपण भेटूया उद्या सकाळी, तोपर्यंत स्टे ट्यून अँड गुड नाईट. हे व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आपण औरंगाबादमध्ये आलो आहोत आणि आता जस्ट उतरायचंच आहे. गाडी अगदी वेळेवर आल्यामुळे कंटाळा येत नाही आणि खूप छान वाटलं आणि झोपही झाली सर्वात महत्त्वाचं म्हणजे. मी 4:15 इथे औरंगाबादमध्ये पोहोचलो आणि लवकर आल्यामुळे सगळं व्यवस्थित झालं. जर गाडी थोडीशी जरी लेट असली ना तर मग पुढच्या कामाला लेट झालं असतं, अर्थातच मुलांना स्कूलमध्येही पाठवायचं होतं, त्यामुळे आम्हाला हे सकाळी येणंच योग्य वाटलं जेणेकरून त्यांची स्कूल मिस नाही होणार आजचा दिवस म्हणून. हा घेतला ना, हा इकडेच ठेवा ना मागे. खरं तर 4-5 दिवस कुठे गेले हे खरंच कळलं नाही. एकतर ट्रिप खूप छान झाली, प्रवास खूप छान झाला, मजा आली, मुलांनी एन्जॉय केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर्शन खूप छान झालं. त्यामुळे ही जी ट्रिप आहे ती फुली एकदम छान झाली, सक्सेसफुल झाली असंच म्हणेल मी. थंडीही आमच्याकडे बऱ्यापैकी आहे त्यामुळे सकाळची वेळ आणि भरपूर असा गारवा असं होत होतं. मी ज्या ट्रॅव्हल्सने आलो ती ट्रॅव्हल्ससुद्धा खूप कम्फर्टेबल होती, काहीच त्रास नाही झाला आणि एकदम व्यवस्थित असं झोपून आलो म्हणून छान वाटलं. झोपही खूप छान झालेली होती आमची. काय यार लिफ्ट बंद आहे. लिफ्ट बंद गोविंदा. स्वामी फायनली वी आर इन होम, होम स्वीट होम. सो फ्रेंड असा होता माझा तिरुपतीचा प्रवास आणि व्लॉग. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटू आपण माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.